निलेश नितीन राणे होमवर्क करण्याचं वय आहे, होमवर्क करत राहा. पुत्र पॅवेलियन मध्ये बसलेले आहेत, ते स्टेडियम मध्ये पण नाहीयेत, ग्राउंड वर तर अजिबात नाहीयेत. आणि त्यांची फार इच्छा आहे की आपल्याला ग्राउंड मध्ये खेचलं गेलं पाहिजे. विद्यमान उपमुख्यमंत्री, कारण ते फार चांगले चांगले होमवर्क करून घेतात. आमच्या एकनाथ भाऊंनाही ते होमवर्क करून चांगल्या कॉप्या पुरवतात, त्यामुळे त्यांच्याकडून काही कॉप्या घेऊन बघा. जमलं तर फेवर मध्ये बोलेल तो उठाव आहे. जो भाजपच्या फेवर मध्ये बोलेल त्याची री ओढायची ही राणे पुत्रांची एक स्टाईल आहे. मला कालच हे कळलं तेव्हा मी कोणाशी तरी बोलताना असं म्हटलं की राणे पिता पुत्र पॅवेलियन मध्ये बसलेले आहे, ते स्टेडियम मध्ये पण नाहीयेत, ग्राउंड वर तर अजिबात नाहीयेत. आणि त्यांची फार इच्छा आहे की आपल्याला ग्राउंड मध्ये खेचलं गेलं पाहिजे. पॅड बीड बांधून बसलेत पॅवेलियन मध्ये, पण कुणी ग्राउंड मध्ये ओढतच नाहीये. त्यामुळे मागे येऊन म्हटलं तर कुण्या डब्यात बसू असं करत काहीतरी विधानं करायची जेणेकरून आपल्याला कोणीतरी चर्चेत ओढेल. पण मी पुन्हा एकदा ठामपणे सांगितलं पाहिजे, आमच्यावर फरक पडत नाही. निलेश नितीन राणे होमवर्क करण्याचं वय आहे, होमवर्क करत राहा. तुमच्या वडिलांकडून काही होमवर्कच्या अजून काही टिप्स घ्या, पण वडिलांनाही तेवढं जमेल असं वाटत नाही. विद्यमान उपमुख्यमंत्री, कारण ते फार चांगले चांगले होमवर्क करून घेतात. आमच्या एकनाथ भाऊंनाही ते होमवर्क करून चांगल्या कॉप्या पुरवतात, त्यामुळे त्यांच्याकडून काही कॉप्या घेऊन बघा. जमलं तर ग्राउंड मध्ये येणं. अंधेरीची पोस्टर जवळ येते, मात्र काही ऑडिओ क्लिप समोर आलेले आहेत ज्यामध्ये अपक्ष उमेदवार जनतेला फोन करून सांगतात की लोटावरती बटन दाबा. भाजपने उमेदवार मागे घेतला, मात्र भाजप काही वेगळी खेळी करण्याचा प्रयत्न करते आणि लोकांना लोटाचा पर्याय सुद्धा प्रयत्न करते असा आरोप होतो. हे बघा, एव्हरीथिंग इज फेअर इन लव्ह अँड वॉर अँड पॉलिटिक्स. मोहब्बत और जंग में हर चीज जायज. त्यामुळे भारतीय जनता पार्टीकडून अत्यंत सोज्वल राजकारणाची अपेक्षा करणं व्यर्थ आहे. भारतीय जनता पार्टी त्यांच्या पद्धतीने राजकारणातले सगळे डाव वापरणार याचा अंदाज आहे आम्हाला. ते सगळे डाव वापरतील, ते साम दाम दंड भेद सगळ्या सगळ्या प्रकारे सगळ्या टॅक्टिक्स वापरतील. आम्ही या भ्रमात अजिबात नाही आहोत की त्यांनी फॉर्म काढून घेतला म्हणजे ते प्रामाणिकपणे ती संवेदनशील संस्कृती वगैरे जपणारे आहेत, अशा काही भ्रमात आम्ही नाही आहोत. लेट अस सी, निकाल लवकरच लागेल, घोडा मैदान लांब नाहीये, बघू आपण त्याच्यावरती.